चैनल सब्सक्राइब केलं नसेल तर सब्सक्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। बनावट कर्ज खाते तयार करून नाहक मानसिक छळ केल्या प्रकरणाचे सर्व काही पुरावे देऊन आणि आमरण उपोषण करून सुद्धा अद्यापही बुलढाणा जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुलढाणा अर्बनच्या संचालक आणि प्रशासनावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही। यावरून हे स्पष्टपणे दिसून येत आहे की बुलढाणा अर्बन पतसंस्थेवर कारवाई करण्यासंदर्भात जिल्हा प्रशासन कुचकामी ठरत आहे। या प्रकरणी जिल्हा प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी बुलढाणा अर्बनची अर्थपूर्ण साठेलोटे तर केले नाही ना असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे। याबाबत सविस्तर माहिती अशी की बुलढाणा सिटी न्यूजचे मुख्य संपादक जितेंद्र काळेज यांनी काही दिवसापूर्वी बुलढाणा अर्बन प्रशासनाने त्यांच्या नातेवाईक नावे एक बनावट तथाकथित कर्ज प्रकरण व कायस्थ यांच्या खात्यात अफरातफर गैरव्यवहार करून त्यांना नाहक व मानसिक त्रास दिल्याप्रकरणी 9 दिवस बुलढाणा अर्बन मुख्यालयासमोर उपोषण केले होते। कायस्थ यांनी अशा प्रकारे लायकपणा करणाऱ्या बुलढाणा अर्बन प्रशासनाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हा प्रशासनासमोर ठेवली होती। 9 दिवस चाललेल्या उपोषणामुळे बुलढाणा अर्बनची लखतरे चांगलीच विशेवर टांगली गेली होती। त्यानंतर जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कायस्थ यांच्या मागण्यासंदर्भात योग्य ती चौकशी करून 15 दिवसाच्या आत कारवाई करण्याची तसेच निश्चित वेळेत कारवाई न झाल्यास या प्रकरणी चाल ढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधातही कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आले होते। मात्र आजवर जे होत आले तेच या वेळेत देखील जिल्हा प्रशासनाने केलेले आहे। यापूर्वी देखील बुलढाणा अर्बनच्या गैरव्यवहारासंदर्भात अनेक तक्रारी जिल्हा प्रशासनाकडे आल्या होत्या, मात्र कोणत्याही तक्रारीची दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात आलेली नाही। यावरूनच जिल्हा प्रशासनाचे बुलढाणा अर्बनशी आतून साठे लोटे असल्याचे दिसून येते। याशिवाय बुलढाणा अर्बनच्या प्रशासनाने कायस्थ यांच्या पूर्वी घेतलेल्या कर्ज प्रकरणात देखील लाखो रुपयाचा घोळ करण्यात आला आहे। कायस्थ यांनी वेळोवेळी आपल्या कर्ज खात्यात जी रक्कम भरली त्यामध्ये त्यांना पैसे भरल्याच्या पावतीवर एक विशिष्ट रक्कम असते तर त्यांच्या खात्यात भरलेली रक्कम त्यापेक्षा कमी असते। या संदर्भातील ठोस पुरावे कायस्थ यांनी जिल्हा उपनिबंधक आणि जिल्हा प्रशासनासमोर सातत्याने ठेवले आहेत, मात्र तेरी भी चूप मेरी भी चूप या न्यायाने ना जिल्हा उपनिबंधक या संदर्भातील काही कारवाई करीत ना जिल्हा प्रशासन मात्र या सर्व गोडबंगालामधून सर्वसामान्य नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो। असाच एक प्रकार काही वर्षापूर्वी पुण्यात घडला होता। त्या ठिकाणी अनिल मर्दा नामक व्यक्तीच्या कर्ज आणि ठेवीच्या खात्यात अफरातफर करण्यात आली होती। त्यावेळेस मर्दा यांनी पुण्याच्या डेक्कन पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली। त्यानंतर बुलढाणा अर्बनचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह संचालकावर गुन्हे दाखल करण्यात आले होते। बुलढाणा अर्बनचे प्रशासन हे अधिकाऱ्यांना मॅनेज करण्यामध्ये अगदी एक्सपर्ट आहेत। नोटांच्या गड्डीचे वजन किती जास्त असते हे यावरून स्पष्टपणे दिसून येते। अशा प्रकारच्या गैरव्यवहार बुलढाणा अर्बनने प्रशासन आणि त्यांचे महाभ्रष्ट दलाल अधिकारी यांनी अनेक प्रकरणांमध्ये केल्याची माहिती सिटी न्यूजकडे उपलब्ध आहे। या संदर्भात आम्ही सातत्याने खुलासा करून बुलढाणा अर्बनमध्ये सुरू असलेल्या गैरव्यवहारांची माहिती सर्वसामान्याच्या माहितीसाठी उघड करणार आहोतच। यानंतर तरी जिल्हा प्रशासनाने या प्रकरणी तात्काळ कारवाई करून आपल्या कर्तव्याप्राप्ती प्रामाणिक राहण्याची गरज आहे, नाहीतर बुलढाणा अर्बनमधील गैरव्यवहार कधीही कमी होणार नाहीत आणि त्यातून अनेकांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही।